आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत प्रख्यात स्पाइन सर्जन डॉक्टर शैलेश हदगावकर सर. नमस्कार सर. नमस्कार. पण कॉमन कोल्ड नंतर सर्वात कॉमन होणारा जगभरामध्ये जो डिसीज आहे तो बॅकपेन आहे. आय थिंक दॅट इज लॅक ऑफ एक्सरसाइज इज वन ऑफ द इम्पॉर्टंट रिझन फॉर मसल हॅव्हिंग फटीग which leads to back pain. You are riding a bike, you are holding this handle and your lower back is on the seat. एक्झॅक्टली ज्या ठिकाणी पॉटहोल्स आहेत किंवा स्पीड ब्रेकर आहे बरोबर लोअर बॅक वरतीच इम्पॅक्ट येतो. इफ यू टेक केअर ऑफ युअर बॅक विल टेक केअर ऑफ यू असं मी पेशंटना सांगतो. आणि कधी कधी लहान मुलांच्या मध्ये आम्ही बघतो की सम अमाऊंट ऑफ डिफॉर्मिटी असते. तर त्या ठिकाणी आईवडिलांचं आणि शाळेमध्ये पण टीचरचं लक्ष असणं गरजेचं आहे, कारण याचे नॉन सर्जिकल ट्रीटमेंट्स खूप चांगले आहेत इफ यू डिटेक्ट इट अर्ली. बुमराह, हार्दिक पांड्या, श्रेयस अय्यर, all of them have got surgery done in recent time आणि they are all active fit individuals. आणि आज आपण AIच्या विश्वामध्ये नॅचरल इंटेलिजन्स विसरून चाललोय. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत प्रख्यात स्पाइन सर्जन डॉक्टर शैलेश हदगावकर सर. ते चीफ ऑफ स्पाइन सर्जन युनिट आहेत, हेड ऑफ न्यूरोसायन्स डिपार्टमेंट आहेत, डायरेक्टर ऑफ एशियन स्पाइन सर्जन आहेत. असे हे नावाजलेले स्पाइन सर्जन आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. पण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार सर. नमस्कार सर, मगाशी जसं मी ऑडियन्सला सांगितलं की तुम्ही स्पाइन सर्जन आहात आणि स्पाइन म्हणजे मणका आणि बॅक पेनशी रिलेटेड मेनली पेशंट तुमच्याकडे जास्त येतात. तर हे खूप कॉमनली वाढायला लागलं की कोणी म्हणते कंबर दुखते, पाठ दुखते, मान दुखते आणि बऱ्याच यंग एजपासून लोक आजकाल म्हणायला लागले. तर त्याचं काय कारण असेल? असं की खूप रिलेव्हंट क्वेश्चन आहे डॉक्टर पल्लवी. आणि मला एकच सांगायचं आहे की रिसेंटली आय वॉज गोईंग थ्रू वन आर्टिकल आणि त्यात सांगितलं की कॉमन कोल्ड म्हणजे कोविड झाल्यानंतर कॉमन कोल्ड वॉज ऑलवेज देअर, पण कॉमन कोल्ड नंतर सर्वात कॉमन होणारा जगभरामध्ये जो डिसीज आहे तो बॅकपेन आहे. तो इट इज सो कॉमन, कारण इफ यू रिअलाइज तुमच्या एव्हरी वन्स हाऊस विल हॅव वन पर्सन विथ सम अमाऊंट ऑफ नेक पेन, बॅक पेन. इट्स नॉट कॉन्स्टंट की हमेशा राहणार नाही, कमी जास्त होणार, पण दॅट इज व्हेरी व्हेरी commonly used even if you're sitting but your lower back is moving and that starts giving some amount of sprain to the lower back muscles or neck muscles and that is the reason की back pain हा खूप common आहे. आणि भारतात तर we are saying ki it is increased because of recent style of working, all day work and sitting job. All these things contribute to more amount of back pain. आणि एक्सरसाइज पण कमी झालं डे टू डे रुटीन लाईफमधलं, त्यांची हालचाल कमी झाल्यामुळे पण होऊ शकतं का? असं मला वाटतं की इंस्टाग्राम आणि फेसबुकपेक्षा इंस्टाग्रामवरती लोकांनी खूप फोकस केला आहे आणि दे वॉच अ लॉट ऑफ व्हिडिओज. पण ॲक्टिव्हिटी जेव्हा वेन दे आर रिअली इन टू प्रॅक्टिस ऑर वर्किंग तर खूप कमी लोक ॲक्च्युली रिलिजियसली एक्सरसाइज करतात. I think that is lack of exercise is one of the important reason for muscle having fatigue which leads to back pain. That is one important thing. आणि बॅक पेन आजकाल आपण बघतोय तर मिड एज टू एल्डरली. जुन्या काळात आपण बघायचो की सिनियर लोकांनाच व्हायचा किंवा अबाव 50 असं वाटायचं 60-70चा. पण आता आजकाल असं राहिलं नाही. यंग एजमध्ये सुद्धा आपण वी आर सीइंग अ लॉट ऑफ यंगस्टर्स कमिंग टू आवर क्लिनिक. इव्हन स्टुडंट्स आर कमिंग विथ बॅक पेन बिकॉज दे आर स्टडिंग. स्पर्धा परीक्षा देत आहेत 20 years, 18 years, 25 years. वी आर सीइंग अ लार्ज नंबर ऑफ स्ट्रेस पण मुळे पण होतं आहे. असं म्हणजे की मी काही वर्ष इंग्लंडमध्ये होतो आणि त्या ठिकाणी आय हॅव सीन की ऑक्युपेशनल स्ट्रेसमुळे लोक करायचे. इंडियात तसा प्रकार नाही आहे. जास्त लोक असं दे डोंट फेक बॅक पेन इन इंडिया, पण भारतामध्ये पण स्ट्रेस हा नक्कीच आहे. वर्क रिलेटेड, फॅमिलीमध्ये काही इश्यूज असतील, फायनान्स रिलेटेड, अँड दॅट ऑल्सो कॅन कॉन्ट्रीब्यूट टू इन्क्रीज इन बॅक पेन. देर आर स्टडीज विच हॅव शोन दॅट स्ट्रेस इन्क्रीजेस बॅक पेन ऑल्सो. आता जनरली कोणी म्हणलं की मला बॅक पेन होत आहे तर जनरल समज असा आहे की बोनशी रिलेटेड काही झाले असेल, पण ते नेहमीच बोनशी रिलेटेड नसतं, मसलशी रिलेटेड पण असतं. तर ते कसं ओळखायचं की हे मसलचं आहे का बोनचं आहे? नाही, आणि मला सांगायचं की प्रत्येकाचाच त्रास हा खूप सिरियस नसतो. बरोबर. नॉट एव्हरी वन विल हॅव अ मेजर प्रॉब्लेम. सगळ्यात महत्त्वाचं आय विल ऑलवेज टॉक अबाउट इज जनरल की घरात होणारी कंबरदुखी, पाठदुखी, मसल स्प्रेन और स्ट्रेन आपण म्हणतो की मसल, दॅट्स अ इम्पॉर्टंट पार्ट.
बऱ्याच वेळेस विटॅमिनची कमतरता आहे, जी आजकाल सगळ्यांनाच आपण बघतोय. विटॅमिन डी, विटॅमिन B12 विच इज कॉन्ट्रीब्युटिंग टू फटीग अँड देर आर लॉट ऑफ स्टडीज विच आर सपोर्टिंग, आणि त्या फटीगमुळे सुद्धा पाठदुखी आणि कंबरदुखी होते. तर दॅट्स अ सेकंड बेसिक अँड इम्पॉर्टंट कॉज. इनॲडव्हर्टंटली आपण काही उठतो किंवा गाडीमधून उतरतो खाली किंवा बाईकवरतून चालताना झटका लागतो, दॅट ऑल्सो कॉन्ट्रीब्युट्स टू some amount of pressure in the back and lower back muscles, which leads to, they are very strong muscles. And this is the first basic reason. Second important reason is a disc. जी सर्वांना मनात भीती वाटते की मला डिस्क झाली आहे का, स्लिप डिस्क झाली आहे का, किंवा खुर्च्या, मराठीत खुर्च्या म्हणतात आणि गादी म्हणतो आपण त्याला, की गादी सरकली माझी कमरेची. तर दॅट कॉन्ट्रीब्युट्स टू, जे आपण कॉमनली ऐकलेला वर्ड आहे सायटिका, किंवा की मला स्पॉन्डिलोसिस झाला आणि नंतर पायात पण त्रास चाललाय, सायटिकासारखा त्रास होतोय. तर दीज आर द इम्पॉर्टंट थिंग्स वेअर फर्स्ट इज मसल, देन इज युअर डिस्क, अँड देन मग स्ट्रक्चरल काही कारणं, की ज्या ठिकाणी मणक्याची नस दबलेली आहे त्याला आपण लंबर कॅनल स्टेनॉसिस म्हणतो, किंवा मणका पुढे मागे सरकलेला आहे की ज्या ठिकाणी स्पॉन्डिलोलिस्थेसिस म्हणतो. दीज आर द स्ट्रक्चरल रिझन्स फॉर बॅक पेन. आणि असोसिएटेड असं म्हणाला तर की काही लोकांना अर्थरायटिस कॅन लीड टू बॅक पेन, जसं की युरिक ॲसिडचं प्रमाण वाढलं, त्याच्यामध्ये पण इव्हिडन्स आहे की बरंच बॅक पेन, नेक पेन होऊ शकतो, किंवा रुमॅटॉइड अर्थरायटिस किंवा अँकिलोजिंग स्पॉन्डिलायटिस, दॅट ऑल्सो कॅन कॉन्ट्रीब्यूट टू लॉट ऑफ स्टिफनेस, बॉडी बिकम स्टिफर, आणि वाकायला किंवा ॲक्टिव्हिटी करायला त्रास होतो, आणि दॅट लीड्स टू पेन. डिफ्यूज इडिओपॅथिक स्केलेटल हायपरऑस्टोसिस म्हणतो, डिश, which looks like ankylosing, but that also can contribute to a lot of stiffness. आणि हे आजकाल आम्ही खूप जास्त प्रमाण बघतोय. तर मसल्स, स्ट्रक्चरल रिझन्स आणि अर्थरायटिस, दे आर द प्रायमरी कॉमन रिझन्स विच वी नॉर्मली सी. आणि आता बाईक चालवणारे लोक, काही लोक खूप त्यांचं कामच बाईकवर असतं, मग त्यांचं पोश्चर, काही लोकांचं उभं राहूनच काम असतं, मग त्यांच्या त्या बॅड पोश्चरमुळे पण आजार होऊ शकतात का मोठे? देर इज अ लॉट ऑफ रेलेव्हन्स टू अर्गोनॉमिक्स अँड पोश्चर. आणि जेव्हा आपण बघतो की बाईक, दॅट्स अगेन यू होल बॉडी लोडिंग, यू आर रायडिंग अ बाईक, यू आर होल्डिंग द हँडल अँड युअर लोअर बॅक इज ऑन दी सीट. एक्झॅक्टली ज्या ठिकाणी पॉटहोल्स आहेत किंवा स्पीड ब्रेकर आहे, बरोबर लोअर बॅकवरतीच इम्पॅक्ट येतो. आणि आता मी बरेच यंगस्टर्स बघतो, 50-70 किलोमीटर वन वे, 80 किलोमीटर ऑफिसला जातात, म्हणजे अँड दे आर डुईंग इट फॉर 8-10 years, अँड वेन दे आर इन द मिड-30s दे कम टू मी आणि म्हणतात, डॉक्टर या बाईकने माझी खूप वाट लावली आणि मला खूप त्रास होतोय. कारण आता मी बघितलं की हे डिलेव्हरी बॉयज वाढलेत, प्रत्येक गोष्ट डिलेव्हरी झाली आणि ते 2 व्हीलरवरती झाली, तर त्यांची संख्या खूप वाढली आणि त्यांच्यामधलं बॅकपेन खूप जास्त आहे. वी डू सी ॲटलीस्ट वन्स अ वीक असे डिलेव्हरी बॉयज ऑल्सो, दे आर कमिंग. तर त्यांना आपण काय सांगू शकतो की नाही, आय थिंक सी कसं आहे ना की यू कॅनॉट चेंज युअर प्रोफेशन. आय हॅड अ IT इंजिनियर हू केम टू मी, आणि 8-9 वर्ष पुण्यातच काम करत होता, आणि नंतर तो माझा 1 वर्षापासून पेशंट होता, आणि नंतर सडनली तो मला बोलला की डॉक्टर मला तुम्ही जरा सर्टिफिकेट द्या आता मी 1 महिन्याचं किंवा 15-20 दिवसाचं टू रेस्ट. मी का रे? नाही मी कंपनी सोडायचा विचार करतोय आणि आय वॉन्ट टू गो फॉर फर्दर एज्युकेशन. मी म्हटलं मग तुझं जॉब? तर नाही या जॉबमुळेच कंटाळलोय मी, बसून माझा बॅक पेन ठीक होत नाही आणि वॉन्ट टू चेंज माय प्रोफेशन. म्हणजे अशा एक्स्ट्रीमपर्यंत पण लोक करायचा विचार करतात. तर आय फील maybe yes, be careful when you are riding your bike or car or whatever work, or even in IT industry, you if you take care of your back will take care of you, असं मी पेशंटना सांगतो. Your posture, the way you sit, the way you eat, the way you exercise or keep your back in condition, what आपण जे म्हणतो की conditioned back, की regular religious exercise 3-4 days a week, or swimming or walking, to keep the muscles of the back and abdominal intact. There is like a 360-degree support to the back. If you keep it upright, I think it is going to be very very useful. आणि त्रास थोडाफार होऊ शकतो, पण कॉन्स्टंट किंवा लॉंग टर्म किंवा क्रॉनिक नाही हवा, हा आपला प्रयत्न असतो. आणि मी बघितलं की मोस्ट ऑफ द स्पोर्ट्समन्स किंवा दोज हू आर ॲक्टिव्हली इन्वॉल्ड इन योगा और सम अमाऊंट ऑफ ॲक्टिव्हिटी, दे सफर व्हेरी लेस. ओके, म्हणजे एक्सरसाइजचा फायदा होतोच. आता तुम्ही बोलता म्हणले की स्टमक फॅट, पण म्हणजे थोडंसं ज्यांचं वेट हेवी असतं तर त्यांना लवकर बॅक पेनचे प्रॉब्लेम्स
येऊ शकतं? नाही, द रिलेव्हन्स ऑफ बॅक पेन इन ओव्हरवेट इज बेसिकली देर इज अ लॅक्सिटी ऑफ युअर ॲबडॉमिनल मसल्स. पोटाच्या मसल्स वीक झाल्यामुळे स्ट्रेंथ इन द 360 डिग्री जे बॅक मसल्स आहेत त्यात पण राहत नाही. आणि जनरली वेन यू आर ओबीस, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला काही काम करायचं आहे, काय जर इन केस तुमच्या हातातून काही पेन खाली पडला, यू डोंट फील लाईक लिफ्टिंग अप बिकॉज थोडंसं लेथार्जिक आणि इनॲक्टिव्हिटी खूप जास्त असते ओव्हरवेट पेशंट्समध्ये. अँड दॅट लीड्स टू मसल अँड पुअर टोन ऑफ द बॅक मसल्स अँड लीड्स टू बॅक पेन. जरी वजन नाही कमी झालं आणि ते एक्सरसाइज करत राहिली तर त्यांचा बॅक नीट राहू शकतो. काही लोकांच्या जेनेटिकली दे कांट लूज वेट येस. आणि इट्स नॉट देअर फॉल्ट की ते खूप खात नसतात तरी पण होत नसतं. पण इफ दे मेंटेन दे कॅन बी बेटर. बट देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ अ डिस्क prolapse slightly higher कारण loading of the whole body comes on the lower back. येस. आता जसं आपण बोलतोय लोअर बॅकबद्दल, तर बायकांमध्ये खूप जास्त बघायला मिळतं लेडीजमध्ये, की जरा 30 क्रॉस केलं की त्या म्हणतात माझी कंबर दुखते. म्हणजे ते एक रिझन पण आहे, एक आमचं एक्सक्यूज पण आहे आणि खरंच होत पण असतं की आमची कंबर दुखते किंवा बॅक पेन होतोय आम्ही म्हणतो. डॉक्टर पल्लवी, तुम्ही एकदम राईट प्रश्न विचारलेला आहे आणि हा प्रश्न मला माझ्या क्लिनिकमध्ये भरपूर पेशंटने विचारला आहे. सगळ्यात कॉमनली आय सी पेशंट विथ प्रेग्नन्सी आणि प्री प्रेग्नन्सी आणि पोस्ट प्रेग्नन्सी. कारण वेट वाढलेलं असतं, युटेरस वाढत असतं, ओव्हरऑल बॉडीचं शेप चेंज होत असतो, सेक्रोइलियाक जॉईंट ऑल्सो थोडासा स्ट्रेच होत असतो. दॅट लीड्स टू लोअर बॅक पेन, सम हॉर्मोनल चेंजेस. 90% इन माय एक्सपिरियन्स इन लास्ट वॉट एव्हर इयर्स आय एम प्रॅक्टिसिंग, 18-20 years, 90% पेशंट्सना पोस्ट डिलिव्हरी इन 1 month's टाईम दे स्टार्ट फिलिंग बेटर. Only 9 to 10% people continue to have some amount of back pain. आणि few of them contribute to the anesthesia which was given by the anesthetist. आणि ते म्हणतात त्याच्यानंतरच सुरू झाला. ते त्यांच्या डोक्यात एवढं घट्ट बसलेलं आहे की आपण त्यांना किती पण कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला की ते त्याच्यामुळे नाही आहे, पण ते त्यांना वाटतं की ते त्याच्यामुळेच आहे. म्हणजे माझ्याकडे 10 फिमेल येत असतील तर 8 त्या म्हणतात हो माझं सीझर झालंय, मी इंजेक्शन घेतलंय त्याच्यामुळे माझं पेन होत आहे. देर आर सर्टन स्टडीज की ते जेव्हा सिझेरियन होतं त्यावेळेस ते इपिड्युरल टाकतात किंवा स्पायनल इंजेक्शन टाकतात आणि सम अमाऊंट ऑफ इन्फ्लेमेशन होतं. पण आय थिंक रेलेव्हन्स टू दॅट इज व्हेरी व्हेरी लेस. पण पीपल टॉक अबाउट इट आणि त्यामुळे ते ॲनेस्थेशियामुळे झालं आणि नंतर झालं. पण आय ऑलवेज टेल देम इफ यू डू गुड एक्सरसाइज दिस विल गेट बेटर. मे बी ही मिथ आहे की इंजेक्शनमुळेच तुमचं, आणि इतक्या वर्षानुवर्ष काही बायका 10 वर्ष म्हणतात की त्या इंजेक्शनमुळे पेन होतंय. तर तुम्ही एक्सरसाइज नीट केली, डाएट नीट केला तुमचा आणि सप्लिमेंट तुमचे प्रॉपर असले तर तुम्हाला नाहीच होणार. नक्कीच. यंग लोकांमध्ये कसं करायला पाहिजे की यंग लोकांमध्ये त्यांनी कशी त्यांच्या बॅकची काळजी घ्यायला पाहिजे? आय थिंक दे हॅव द बिगेस्ट ॲडव्हान्टेज ऑफ एज. आय ऑलवेज टॉक अबाउट 20 to 30 इज युअर पीक एज लाईफमध्ये, की ज्या ठिकाणी तुम्ही काही पण करू शकता. जसं की यू हॅव दॅट मसल्स विच रिली कॅन बी फ्लेक्सिबल ॲज पर युअर रिक्वायरमेंट. कोणाला अर्ली अर्थरायटिस पण असेल जो अनुवांशिक असतो, त्यांनी पण जर चांगली स्ट्रेंथनिंग केली तर दे रिली कॅन बी व्हेरी स्ट्रॉंग अँड व्हेरी गुड. द एक्सरसाइज इज पॅरामाऊंट. इफ यू आर यंग यू कॅन डू द एक्सरसाइज. तुम्ही जेव्हा नेटमध्ये बघता आजकाल व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी आलेली आहे आपल्याकडे आणि विकिपीडिया पण युनिव्हर्सिटी आहे, त्यामुळे सगळ्यांना ते माहीत असतं. पण इट इज इम्पॉसिबल टू सिट 90-90. त्यात दाखवलं असतं की असं बसलं पाहिजे. तुम्ही जर ह्युमन बिईंग असाल, माणूस आहे नॅचरली, यू कांट सिट लाईक दॅट फॉर थ्रू आउट. खूप वेळ नाही बसू शकत. थोड्या वेळानंतर यू फील लाईक रिलॅक्सिंग. तो आय थिंक ॲट 45 minutes to 1 hour गेट आउट, 5 minutes जरा स्ट्रेच करा, या मे बी 1.5 hours ऑल्सो यू कॅन डू दॅट. आणि रेग्युलरली सकाळी किंवा संध्याकाळी विच एव्हर यू गेट गुड टाईम, दॅट टाईम यू शुड डू रेग्युलर एक्सरसाइजेस. ऑलवेज चेक युअर लेवल्स ऑफ विटॅमिन B12, D3, युरिक ॲसिड काय असेल इन केस तर ते पण चेक करू शकता. यंग म्हणण्यापेक्षा आजकाल मी स्कूलमध्ये पण स्टुडंट्स पण माझ्याकडे येतात आणि त्यांच्या आईवडिलांचा कन्सर्न असतो की डॉक्टर हिचं आता वय 11 आहे आणि तिला आतापासूनच बॅक पेन होतोय, किंवा मुलाचं वय 10 आहे आणि त्याला, आणि मी विचारताना की हमेशा त्याचं बॅगचं वजन किती आहे. आणि इफ यू सी शाळेचं बॅग, and that's we have published an article also. The school should not give them too much of books to carry. तर त्यांचं जेवढं रिक्वायर्ड आहे दे शुड कॅरी दॅट मच. इफ यू सी डबा असतो, पाण्याची बॉटल असते आणि ॲट द सेम टाइम तर ह्यूज अमाऊंट ऑफ वेट इज ऑन देअर बॅक. मोर दॅन 5 kg तर असतंच. आणि ते छोटे असतात, त्यांचं शरीर छोटं असतं आणि दॅट्स नॉट गुड फॉर देम. तर दिस इज अ इम्पॉर्टंट थिंग. आणि आईवडिलांनी पण थोडं चेक केलं पाहिजे, कारण बऱ्याच वेळेस स्टुडंटसुद्धा
बरेच पुस्तकं सगळंच टाकून घेऊन जात घेऊन असतात जातात, हो. जे क्लासची गरज नसते. तर आय थिंक ह्या छोट्या गोष्टी आणि कधी कधी लहान मुलांच्या मध्ये आम्ही बघतो की सम अमाऊंट ऑफ डिफॉर्मिटी असते. हां. तर त्या ठिकाणी आईवडिलांचं आणि शाळेमध्ये पण टीचरचं लक्ष असणं गरजेचं आहे की कुठे पाठ थोडी वाकडी दिसते का, हो. त्यांना म्हणजे काही स्कोलिओसिस सारखं किंवा काही बिमारी असू शकते का, तर यू शुड रिपोर्ट अर्ली, कारण याचे नॉन सर्जिकल ट्रीटमेंट्स खूप चांगले आहेत इफ यू डिटेक्ट इट अर्ली. म्हणजे थोडाही तुम्हाला काही वेगळा पोश्चर दिसला किंवा चालण्यात काही फरक दिसला किंवा तुमचा मुलगा कंटिन्यू काही वेगळ्या ह्याच्यात पोझिशनमध्ये बसतोय का, हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि लवकर त्याचं निदान केलं करेक्ट. पाहिजे. तर तसंच एल्डरलीमध्ये पण आपण बघतो की त्यांना पण खूप बॅकपेनचे किंवा कमरेचे प्रॉब्लेम येतात, तर Yes. त्याच्याबद्दल काही सांगाल? तर एल्डरली आणि सगळ्यात कॉमनली आपण जे शब्द ऐकतो की स्पॉन्डिलोसिस झालाय. हो. कोणीही बोलताना म्हणतं की मला हो. मान दुखते, कंबर, म्हणजे डॉक्टरने सांगितलं हमको बताया 15 साल से स्पॉन्डिलोसिस है. तर स्पॉन्डिलोसिस इज नॉट अ डिसीज, लक्षात ठेवा. दिस इज अ एजिंग, इट्स अ नॅचरल विअर अँड टेअर ऑफ द स्पाइन. द डिस्क, the vertebral facet joints, they have some amount of frictional wear, जसं की केस पांढरे होणे आपण म्हणतो, and that's a natural thing. It's not a disease की पांढरे केस झाले. तर तसं सिमिलर स्पॉन्डिलोसिस इज नॉट अ डिसीज. कीप डुईंग गुड रेग्युलर ॲक्टिव्हिटी, and even if you are 60, 65, 70, 75, you can maintain yourself well. तुम्ही जर बघाल की काही डायबिटिक पेशंट माझ्याकडे येतात आणि त्यांना इतकी सवय असते की चाललंच पाहिजे, आणि ते लोक खरंच फिट असतात. म्हणजे दे वॉक 1 hour रेग्युलरली. तर माय वन बेसिक सजेशन इज वॉकिंग, ब्रिस्क वॉकिंग. यू कॅन डू इट ऑन एनी पार्ट ऑफ द वर्ल्ड. तुम्ही ट्रॅव्हल करणारे आहात किंवा तुम्ही महाराष्ट्रात राहताय, एनिवेअर इन द कंट्री ऑर आउटसाइड, इफ यू जस्ट make a regular habit of walking, brisk walk is good, walk brisk and slow, make a habit, and I think सगळ्यात मोठं मिथ तुम्ही क्लिअर केलं की स्पॉन्डिलायटिस आहे तुम्हाला, तर तुम्ही त्याच्यासाठी एक्सरसाइज बंद नाही करायला पाहिजे, तुमचं वॉक बंद नाही करायला पाहिजे, आणि ते एक्सक्यूज सांगायला नाही पाहिजे की मला स्पॉन्डिलायटिस झालाय म्हणून मी चालत नाही. तर तुम्ही ते चाललंच पाहिजे, कारण ती नॅचरल प्रोसेस आहे आणि ती रिपेअर होऊ शकते जर तुम्ही ते रेग्युलर करत राहिले. फक्त तुम्हाला जर एक्सक्रुशिएटिंग त्रास असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला बसायला त्रास होतोय, डॉक्टरांनी सांगितलं असेल की करू नका, नाही, दॅट इज ओके. की इफ यू आर रिअली अनेबल टू सिट ऑर स्टँड ऑर वॉक, किंवा त्रास कमरेतून पायात चाललाय, मानेतून हातात चाललाय, आणि दॅट इज समथिंग वेअर नर्व इज गेटिंग प्रेस्ड, ऑर युअर पेन इज नॉट गेटिंग बेटर विथ मेडिसिन्स, बेसिक केलं, तर नुसतंच अंगावर सुद्धा काढू नका. आयडेंटिफाय युअर प्रॉब्लेम ॲट अ राईट टाइम. तर हे आयडेंटिफाय कसं करतो आपण? MRI-नी, एक्सरेनी? नाही, सगळ्यात महत्त्वाचं डॉक्टर पल्लवी, आय फील इट्स द क्लिनिकल एक्झामिनेशन. आणि आज आपण AIच्या विश्वामध्ये नॅचरल इंटेलिजन्स विसरून चाललोय. की आपण बघतोय की AI, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, द बेसिक मेडिसिन इज basic, and clinical examination is a mandatory thing for me. So we have a lot of students who are coming to us for fellowships आणि ट्रेनिंगसाठी येतात. तर आमचा भर सर्वात महत्त्वाचा क्लिनिकली, जेव्हा तुम्ही बघता की पेशंटला बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतं की यांना काय त्रास आहे, आणि त्यात काही टेस्ट असतात, साईन्स आणि सिम्पटम्स आपण असं म्हणतो. ह्याच्यावरतून आपल्याला 70% कळतं जनरली यांचा त्रास काय आहे. ज्यांचा त्रास बेसिक आहे किंवा सिम्पल आहे, एल्डरली पेशंटचा आहे, तर आपण त्यांना औषधं, फिजिओथेरपी देऊन त्यांना सांगू शकतो की ठीक आहे, यू जस्ट फॉलो अप आणि मला कळवा. काय अँटी इन्फ्लामेटरी देऊ शकतो रिलेव्हंट. डोंट कीप गिविंग पेन किलर्स. आय पर्सनली डोंट लाईक गिविंग स्टिरॉइड्स टू माय पेशंट्स अनलेस इट इज रिक्वायर्ड. तो मोस्ट ऑफ माय पेशंट विल नेव्हर गेट अननेसेसरी स्टिरॉइड्स. पेन किलर तर सवयच असते, जरा पेन झाला की गोळी घेणार पटकन कुठली तरी पेन किलर, तर दॅट्स ऑल्सो नॉट गुड फॉर युअर किडनीज अँड युअर लिव्हर. रिक्वायर्ड असेल तेव्हा घ्या. आणि एकदा तुमचा त्रास कमी होत नसेल तर गो टू ॲप्रोप्रिएट स्पेशलिस्ट. तुमच्या एरियामध्ये चांगल्या डॉक्टरकडे जा. आयडेंटिफाय युअर प्रॉब्लेम. बेसिक एक्सरे इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. एक्सरेमध्ये आपल्याला बरंच कळणार की झीज झाली आहे, मणका सरकतोय पुढे, किंवा रोटेशन काय आलं आहे का, त्या ठिकाणी काही स्पॉन्डिलोसिसची साईन, स्लिप डिस्कच्या साईन काही दिसत आहेत का तुम्हाला, किंवा एक्सरेवरती काही कळतंय का, असं की दॅट ऑल्सो इज इम्पॉर्टंट. आणि इन सिलेक्टिव्ह पेशंट्स आपण MRI करतो. MRI इज बिकमिंग द गोल्ड स्टँडर्ड नाव, कारण त्यात प्रत्येक गोष्ट, नर्व आणि उपनसा, जे आपण म्हणतो स्पायनल कॉर्ड, मज्जारज्जू, त्यांच्या पूर्ण जाणाऱ्या उपनसा, हे सगळं आपल्याला क्लिअर कट कळतं. 90%, 95% डायग्नोसिस आपण एक्सरे आणि MRI वरती करू शकतो. तर हे निदान करणं खूप गरजेचं आहे, आणि खरंच MRI ची गरज आहे का हे डॉक्टरांना बघितल्याशिवाय नाही करायला पाहिजे.
तर आता आपण एवढी चर्चा केली की एवढ्या वेगळ्या वेगळ्या वयात किंवा वेगळ्या वेगळ्या कारणांनी बॅकपेन होता, तर त्याच्यासाठी एक्झॅक्ट ट्रीटमेंट काय करायला पाहिजे? तर वेन द पेशंट कम्स देर आर 2 फेजेस इन जनरल, की कोणी ॲक्यूट फेजमध्ये येतं आणि कोणी थोडंसं लाँग स्टँडिंग क्रॉनिक पेनमध्ये येतं. तर ॲक्यूट फेजमध्ये आल्यानंतर आय थिंक अँटी इन्फ्लामेटरी मेडिसिन्स आर इम्पॉर्टंट, कारण ते इन्फ्लामेशन कमी करतात आणि यू स्टार्ट फिलिंग बेटर. वी डू नॉट रिकमेंड रेस्ट फॉर अ व्हेरी लाँग टाईम. जुन्या काळात जसं द्यायचे 4-6 आठवडे, 2 महिने झोपून राहा, तर असं आजकाल नाही राहिलं, कारण ॲक्टिव्हिटी हेल्प्स युअर मसल्स टू बिल्ड अँड ॲक्टिव्हिटी विल नॉट अलाव to have more fatigue and leading to stiffness and pain. त्यामुळे शॉर्ट course of anti-inflammatory medicines, maybe couple of days of 3 to 4 days of rest we normally recommend in acute phase, आणि local ointment, local hot or cold fomentation. acute phase मध्ये बऱ्याच पेशंट्सना की आम्ही जसं म्हणतो की ट्रॅक्शन पाहिजे का, हा एक त्यांचा खूप महत्त्वाचा प्रश्न असतो. तर रादर दॅन ट्रॅक्शन वी पर्सनली प्रेफर यू कॅन गिव्ह सम अमाऊंट ऑफ IFT, जी फिजिओथेरपीची इलेक्ट्रिक IFT आणि टेन्स म्हणून जे आहेत त्या मॉड्युलिटीज आम्ही त्यांना देऊ शकतो. फिजिओथेरपीमध्ये खूप नवीन नवीन आणि खूप ट्रीटमेंट आहेत, तर त्यातले आपण त्यांना नो वी रिअली बिलीव्ह इन फिजिओथेरपी, आणि दॅट्स माय फर्स्ट टेक आफ्टर मेडिकेशन्स, की फिजिओथेरपी रिअली हेल्प्स. आणि ॲट दॅट टाईम आय मेन्शन ऑन माय पेपर की अ जेंटल फिजिओथेरपी इन ॲक्यूट फेजेस, बिकॉज खूप जास्त करण्याची गरज नसते. समटाईम देर इज अ डिस्क विच कॅन वर्सन, आणि क्रॉनिक स्टेजेसमध्ये नक्कीच इट हॅज अ बिग रोल, आणि रेग्युलर मॉनिटर्ड फिजिओथेरपी ऑल्सो विल रिअली हेल्प. आता फिजिओथेरपी आपण बोलतोय, तर फिजिओथेरपी म्हणजे फिजिओथेरपिस्टकडनं केलेली फिजिओथेरपी. आता लोकांचा समज आहे, एक ते जे प्रचलित आहे हाड वैद्य किंवा लोक डॉक्टरांकडे जाण्याआधी ते खूपच फेमस आहेत, म्हणजे ते पहिले हाड वैद्याकडे जातात, मग ते त्यांच्या पद्धतीने ते करून बघतात. तर त्याच्याबद्दल थोडक्यात सांगाल का? आय थिंक लॉट ऑफ पीपल आस्क मी, डॉक्टर तुमचा विश्वास आहे का, किंवा असं आयुर्वेदिक, ते करायला पाहिजे का, होमिओपॅथी, कायरोप्रॅक्टर. आय थिंक की प्रत्येक पॅथी हॅज अ नॅचरोपॅथी, प्रत्येक पॅथी हॅज डिफरंट इसेन्स, आणि त्याचं रॅशनल प्रत्येकात असतं. पण मला वाटते अननेसेसरी गोष्टी बिलकुल करू नयेत. तर हाडवैद्य आय एम नॉट शुअर, बिकॉज कोणाचा एक्सपिरियन्स कसा आहे हे मी सांगणं डिफिकल्ट आहे. पण ते जनरली आय फील की ते प्रत्येक पेशंटलाच मॅन्युप्युलेशन करण्याची गरज नसते. की जेव्हा जे व्हिडिओज येतात किंवा जे आपण बघतो की प्रत्येकालाच काहीतरी ते करत असतात, अशा गोष्टी करून कधी वी हॅव सीन कपल ऑफ पेशंट्स कमिंग विथ फॅसेट डिस्लोकेशन्स इन सर्वायकल स्पाईन, विच इज नॉट गुड. ते मानेला झटका देणे, कारण त्या प्रॉबब्ली दीज आर द थिंग्स विच आर डेव्हलप्ड बिफोर MRI, बिफोर एक्सरेज वेअर, आणि हे कंटिन्यू झालंय. काही लोकांना बरं वाटतं, कारण त्यांचा मायनर असेल, ज्यांना बरं वाटतं मे बी त्यांचा आपण आता सांगणार कसं की ते बरोबर आहे की नाही. तर आपण त्यांना ऍटलीस्ट एवढं सांगू शकतो आज की विदाऊट डायग्नोस नाही करायला. बरोबर आहे. आणि नॉर्मली मला जर विचारलं तर जेंटल मॅन्युप्युलेशन्स आर ओके, पण खूप जास्त मॅन्युप्युलेशन्स आर नॉट अ गुड आयडिया इन मोस्ट ऑफ द पेशंट्स. आणि हेल्दी लोकांनी उगाच बरं वाटतंय म्हणून ते नाही करून घ्यायला पाहिजे. कारण तुम्हाला जर सिग्निफिकन्स आहे, तुम्हाला गरज आहे त्या मसलला तेवढा स्ट्रेच करण्याची, तरच केला पाहिजे, अदरवाईज नाही केला पाहिजे. आता फिजिओथेरपीमध्ये LS बेल्ट म्हणून वगैरे आपण ऐकतो आजकाल, तर कमरेचे पट्टा, त्याच्याबद्दल थोडंसं सांगाल? आता माझ्याकडे पेशंट्स आहेत जे हजबंड वाईफ मध्ये भांडणं झालेले आहेत त्या बेल्ट नाही वापरायचं किंवा वापरायचं. तर म्हणजे की तुम्ही तो वापरत नाही म्हणूनच त्रास होतोय, असं वन ऑफ द पार्टनर्स विल से. तर आता इव्हिडन्स कमी झालाय बऱ्यापैकी, कारण बऱ्याच स्टडीज झाल्यात की बेल्ट, क्रॉनिक यूज ऑफ बेल्ट कॉजेस मसल ॲट्रोपी आणि सोअरनेस ऑफ द मसल्स. पण आपल्याकडे बघतोय की काही काही पेशंटना सवय एवढी झालेली असते, इट बिकम्स अ पार्ट ऑफ लाईफ, बेल्टशिवाय ते बाहेरच जात नाही. त्यामुळे आय पर्सनली डू नॉट ऑफर लंबर बेल्ट टू पेशंट्स, बट ज्यांना आवडतो किंवा ज्यांना दे फील गुड फॅक्टर आहे, सपोर्ट मिळतो, ज्या ठिकाणी मणका तुटला आहे किंवा ज्या ठिकाणी मणका सरकला आहे त्या ठिकाणी त्याचा रोल आहे असं मला वाटतं. आणि इट कॉजेस सम अमाऊंट ऑफ वॉर्मथ इन द मसल्स, गरम होतं त्या बेल्टमुळे, आणि पेशंट फील्स बेटर. आता थोडंसं आपण सर्जरीकडे वळूया, की ज्यांना सर्जरीची गरज असते, तर ज्यांना गरज असते असे आजार कुठले की त्यांना मस्टच आहे की त्यांनी सर्जरी करायलाच पाहिजे? नाही, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की नॉन ऑपरेटिव्ह ज्या ठिकाणी आपण फिजिओथेरपी मेडिसिन देतोय, आणि ज्या पेशंटना मॉडरेट त्रास आहे की डिस्क आली आहे किंवा स्पॉन्डिलोलिस्थेसिस आहे,
या ठिकाणी त्रास कमी होत नाही आहे, मेनली स्लिप डिस्कचा त्रास. त्या ठिकाणी पेन ब्लॉक म्हणून पण एक आजकाल खूप चांगली प्रचलित गोष्ट आम्ही करतो आहे, जवळपास 15-20 वर्ष मी करतो आहे. आणि पेन ब्लॉक हा खूप युजफुल वाय मीडिया आहे. जवळपास 60% ते 70% पेशंट्सना याचा फायदा होऊ शकतो. आणि हे सिलेक्शन फार महत्त्वाचं आहे की तुम्ही कोणाला तो ब्लॉक देताय. तर पेन ब्लॉक इज वन व्हेरी व्हेरी युजफुल अँड इम्पॉर्टंट मोडॅलिटी. इट्स अ इंटरव्हेन्शनल प्रोसिजर आणि आम्ही नॉर्मली इन ॲसेप्टिक प्रिकॉशन्स ऑपरेशन थिएटरमध्ये करतो. हलकी भूल देऊन करतो, त्यामुळे पेशंटला त्रास जास्त होत नाही आणि पेशंट कॅन गो होम सेम डे. इट्स अ डे केअर. 4-6 तासामध्ये ते घरी जाऊ शकतात. आणि त्याच्यानंतर ते एक्सरसाइज करून दे कॅन गेट बेटर, मॉनिटर करू शकतात. आणि दिस इज इंटरमिजिएट, काय म्हणतात ते दुवा इन बिटवीन सर्जरी अँड नॉन सर्जरी. आणि पेशंट्स हु आर विथ परसिस्टंट पेन, ज्यांचा त्रास कमी होत नाही, पेन खूप आहे, न्यूरोलॉजिकल डेफिसिट, ताकद कमी होत चालली हाताची किंवा पायाची, किंवा इन्स्टॅबिलिटी आहे की ज्या ठिकाणी ताकद जाऊ शकते, डिफॉर्मिटी होत चालली आहे त्या ठिकाणी, तर या ठिकाणी सर्जरीची गरज असते. आणि ते प्रमाण खूप कमी आहे. 5 ते 7% पेशंटना सर्जरीची गरज पडते ज्यांचा त्रास कमी नसतो. आणि आज असं विचार केला तर तंत्रज्ञान खूप पुढे गेलं आहे आणि सर्जरी मायक्रोस्कोपिक आहे, एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी, नॅव्हिगेशन बेस्ड स्पाईन सर्जरी. तर या गोष्टीमुळे रिस्क आणि कॉम्प्लिकेशन होण्याचा चान्स खूप कमी झालेला आहे. येस, एव्हरी सर्जरी विल हॅव सम अमाऊंट ऑफ ॲडवर्स इव्हेंट ऑर इश्यूज, पण यू शुड टॉक टू युअर डॉक्टर, त्यांच्याशी डिस्कस करा आणि त्याप्रमाणे ॲप्रोप्रिएट तुम्ही डिसिजन घेऊ शकता. आता मिथ आहे लोकांमध्ये की नाही मला सर्जरीची गरज नाही आहे, पण डॉक्टर म्हणतात. त्यांना असं वाटतं की डॉक्टर इन्सिस्ट करतायत सर्जरीसाठी. आय थिंक हे बरोबर आहे की कोणालाच नको असतं सर्जरी आणि ती भीती असते मनामध्ये, अरे बापरे काय होणार किंवा असं. पण आय थिंक ॲडिक्वेट काउन्सिलिंग आणि त्या डॉक्टरांच्याबरोबर तुम्ही त्यांनी सांगितलं आहे, यू गो विथ युअर फॅमिली वन्स अगेन, डिस्कस विथ देम की बाबा असं असं आहे आणि आम्हाला तुम्ही सांगाल का याची पॉझिटिव्ह काय आहेत, रिस्क काय आहेत, बेनिफिट्स काय आहेत, आणि त्याप्रमाणे यू शुड टेक अ डिसिजन. त्यांचं मेनली भीतीचं कारण मे बी असं असतं, कारण जुन्या काळात असं बऱ्याचदा ऐकलेलं आहे त्यांनी की सर्जरी झाली आणि त्यांना नंतर चालता नाही आलं. बरोबर. पण आता ते सगळं ॲडव्हान्स झालेलं आहे आणि ते रिस्क फॅक्टर्स कमी झालेले. करेक्ट. हां. आणि नाही मॅडम, पण हे जे होऊ शकतं ना की हे ऑलवेज देर इज अ पॉसिबिलिटी, कारण किती कॉम्प्रेशन आहे, किती नस दबली आहे, काही लोकांना इन्फेक्शन असू शकतं, काही लोकांना वापस होऊ शकतं, काही लोकांना ट्युमर असू शकतो आणि दॅट किंवा इंजुरी झालेली असते, ऑस्टिओपोरोटिक फ्रॅक्चर होऊन त्या ठिकाणी दबाव आलेला असतो. ऑल दीज थिंग्स कॅन कॉन्ट्रीब्यूट की केवढा त्रास होता त्याप्रमाणे तुम्हाला आउटकम मिळू शकतो. आणि प्रेडिक्ट करणं खरंच डिफिकल्ट आहे अजून, आणि कारण लॉट ऑफ रिसर्च इज गोइंग ऑन स्पायनल कॉर्ड वर्ल्ड वाईड, पण इट टेक्स टाईम, इट इज नॉट जस्ट लाईक दॅट. पण नक्कीच प्री MRI म्हणजे 25-30 वर्षापूर्वी भारतामध्ये MRI आला, त्याच्या आधीचा आणि आताचा आउटकम सिग्निफिकंटली फरक आहे असं मी नक्कीच सांगू शकतो. आणि रिकव्हरी पिरियड काय असतो? आता समजा सर्जरी झाली आहे त्याच्यानंतर किती दिवसात आपण रिकव्हरी त्यांची? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आता वी आर डुईंग अ लॉट ऑफ एंडोस्कोपिक स्पाईन सर्जरी, UBE म्हणतो आम्ही त्यांना. आणि माय पेशंट्स वॉक सेम डे ऑपरेशन झाल्यानंतर ह्या, आणि दुर्बीण आपण टाकतो जी इंडोस्कोपी स्पाईन असते, आणि सेकंड डे ऑर थर्ड डे दे गो होम ॲज पर देअर पेन टॉलरन्स. आणि एजचं काही नाही आहे? वी आर डुईंग इट इन यंग अँड एल्डरली ऑल्सो, दॅट्स नॉट अ प्रॉब्लेम. जेव्हा थोडी मोठी सर्जरी असते त्यांना आम्ही 4 ते 5 दिवस त्यांना हॉस्पिटलला थांबतो, म्हणजे की ॲटलिस्ट दे कॅन वॉक टू द वॉशरूम, बाथरूम. घरी गेल्यानंतर या गोष्टी त्यांना थोडासा एवढा सपोर्ट मिळत नाही जो हॉस्पिटल असतो. त्यामुळे हे किती दिवस त्यांना फिजिओथेरपी वगैरे त्यांनी कंटिन्यू करायला पाहिजे? मला वाटतं की दे शुड लर्न द एक्सरसाइजेस, मे बी 4 to 6 weeks. Initial time is a good time for recovering the muscles, but otherwise very long time it is not required unless there is a neurological problem or the neurodeficit. Otherwise it's not required for long. You need to be regular in some activity. आता एक नवीनच प्रश्न मी विचारते की एंडोस्कोपिक आपण सगळ्या सर्जरी करतोय की दुर्बिणीद्वारे, मिनिमल इन्व्हेजिव्ह आपण ज्याला म्हणतो, की ज्यामुळे जखम मोठी होत नाही आणि सर्जरी आपण करू शकतो, ज्यामुळे त्रास कमी होतो सर्जरीचा असं आपण म्हणतो. त्याच्याबद्दल थोडक्यात सांगाल का? डॉक्टर पल्लवी, हा खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आहे, कारण स्पाईन असं म्हणाल्यानंतर पेशंटना खूप भीती वाटते. अरे बापरे, मला मणक्याचं काय, म्हणजे त्यांना डॉक्टरकडे जायचं नसतं. पहिले भीती असते की मला काही त्रास नाही आहे, अंगावर काढायचं असतं. पण आता जसं तंत्रज्ञान इम्प्रूव्ह होतं आहे, आणि आय कॅन से मी आता जवळपास 22 वर्ष स्पाईन सर्जरीचं काम करतो आहे. इन लास्ट 8 to 10 years
खूप ॲडव्हान्समेंट वाढल्यात. जसं आपण बघतोय की चेंज होतं आहे वर्ल्ड, की इट इज बिकमिंग अ ग्लोबल विलेज असं म्हणतो, कारण कनेक्टिव्हिटी इम्प्रूव्ह झाली आहे, टेलिकम्युनिकेशन इम्प्रूव्ह झालं आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स इम्प्रूव्ह झाला आहे, रोबॉटिक सर्जरीज वाढल्यात. त्याचप्रमाणे स्पाईन सर्जरीमध्ये सुद्धा इंडोस्कोपिक ऑर मिनिमली ॲक्सेस सर्जरी खूप प्रमाणात वाढलेली आहे. आणि द ओनली इम्पॉर्टंट थिंग फॉर दिस इज ॲक्युरसी, प्रिसिजन अँड पेशंट सेफ्टी. कारण कमीत कमी ब्लिडिंग होतं, कमीत कमी इन्व्हेजन असतं, पेशंटना पोस्ट ऑपरेटिव्ह पेन कमी असतं. त्यामुळे ही खूप पॉप्युलर होत चालली असं म्हणायला हरकत नाही. एशियन सबकॉन्टिनेंट, कोरिया, जपान, सिंगापूर या ठिकाणी खूप जास्त ॲडव्हान्समेंट झालेली आहे. आणि आता अमेरिकेत सुद्धा, वेस्टर्न वर्ल्डमध्ये आणि भारतामध्ये सुद्धा खूप प्रमाणात ही पसरलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे यंग सर्जन्स आर व्हेरी मच अट्रॅक्टेड टुवर्ड्स these kind of surgeries. At the same time, the senior and expert surgeons are also getting trained to do this kind of endoscopic spine surgery. म्हणजे ह्याचा फायदा पेशंटला खूप फास्टेस्ट होतो आणि त्याच्यामुळे त्यांचे दिवस वाचतात का? म्हणजे नेमका फायदा काय होतो ह्या सर्जरी? करेक्ट. तुम्ही तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तर लक्षात घेतलं की एक तर इन्सिजन खूप छोटं असतं, स्मॉल इन्सिजन, की इट इज लाईक अ की होल. दॅट इज नंबर वन. ॲक्टिव्हिटी ऑफ डेली लिव्हिंग, काय म्हणतो की एडीएल, मी किती लवकर वापस कामाला जाऊ शकतो, तर दॅट ऑल्सो इज रिड्यूस्ड. नंबर टू. नंबर थ्री इज मिनिमल अमाऊंट ऑफ ब्लिडिंग ड्युरिंग द सर्जरी. खूप जास्त छेद नसल्यामुळे किंवा कट नसल्यामुळे किंवा ब्लिडिंग कमी असल्यामुळे मिनिमल ॲक्सेस असतो. आणि एक्झॅक्ट ॲक्युरसी अँड प्रिसिजन ही चौथी महत्त्वाची बाब, की तुम्हाला तो इतकं टेक्नॉलॉजी ॲडव्हान्टेज आहे की यू कॅन गो ऑन द स्पाईन अँड यू कॅन हॅव अ 30 times illumination and beautiful vision. So you are going from a minimal access and you are seeing the world in front of you. Rather than opening everything and seeing, now you don't need to do all that. And this is the advantage which we all are getting. Nowadays, आम्ही UBE ही सर्जरी कॉमनली करतोय. युनिलॅटरल बायपोर्टल एंडोस्कोपी, विच हॅज अ व्ह्यूइंग पोर्टल आणि वर्किंग चॅनल. तर या ठिकाणी आम्हाला त्याचं खूप छान ट्रायंग्युलेशन होऊन वी रिली कॅन डू अ लॉट ऑफ डिफरंट पॅथॉलॉजीज इन स्पाईन. त्यामुळे UBE इंडोस्कोपी ही आजकाल खूप चांगली आणि प्रचलित स्पाईन इंडोस्कोपी होत चाललेली आहे. आता त्याचं आणखीन एक हे आहे की खूप जर ॲडव्हान्स ट्रीटमेंट असेल तर ती महाग असते असं वाटतं, तर ह्याचं तसं नो, आहे? आय थिंक हे खूप रिलेव्हंट प्रश्न आहे हा. आणि महाग हे इक्विपमेंट असतात. पेशंटसाठी मला नाही वाटतं ही सर्जरी खूप महाग आहे. ही ऑलमोस्ट ज्या प्रमाणात नॉर्मल सर्जरी असते, मे बी सम अमाऊंट विल बी प्लस मायनस, खूप जास्त नाही, असं 10,000-20,000 30,000पर्यंत इक्विपमेंटचा चार्ज मे बी वाढू शकतो. पण इट इज नॉट सिग्निफिकंट फॉर पेशंट की अरे बाबा एवढं मोठं बिल झालं, पुढचा खर्च वाचतो असं. आणि पुढचा खर्च वाचतो, फॉलोअपचा खर्च वाचतो, कारण तुम्ही लवकर यू गो बॅक टू वॉट यू वॉन्ट टू डू इन पेशंट्स हू आर सिलेक्टेड फॉर इंडोस्कोपी. बरोबर. तर खूप महत्त्वाचं होतं हे. आणि आता गावाकडचे पण लोकांना खूप प्रॉब्लेम होतो स्पाईनशी रिलेटेड, तर म्हणजे त्यांच्यासाठी पण आपण हे ही खूप महत्त्वाचं. गावाकडचा पेशंट, इंडस्ट्रीमधला पेशंट, ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये काम करणारा वर्कर, IT इंडस्ट्रीमध्ये काम करणारा इंजिनियर, ऑफिसर, बँकर, एनी पार्ट ऑफ दिस वर्ल्ड हू इज वर्किंग, देर इज गोइंग टू बी वन बेसिक रिक्वायरमेंट की मला भीती वाटते, मला कमीत कमी काही करता येईल का. त्यामुळे शेतकरी पण आजकाल खूप नॉलेजेबल झाला आहे, त्यांच्याकडे पण वायफाय आहे, ते पण सगळं आज बघतायत. तर मला असं वाटतं की शेतकरी असो किंवा खूप पैसेवाला असो किंवा यंग मुलगा असो किंवा ॲडल्ट असो, की ही सर्जरी नक्कीच ही आपल्याला करता येते. आणि फॉर द तुम्ही जसं म्हणाले शेतकरी किंवा गावाकडचा मुलगा, की त्यांच्यासाठी त्यांना बसणं किंवा वाकून काम करणं, शेतामध्ये काम करणं हे खूप महत्त्व असतं. या सगळ्या गोष्टी ते करू शकतात. आणि दॅट इज अ बिग ॲडव्हान्टेज ऑफ दिस सर्जरी, ज्या ठिकाणी आपण बऱ्याच केसेसमध्ये इन्स्ट्रुमेंटेशन किंवा इम्प्लांटेशनसुद्धा वाचवू शकतो. आता महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ही सर्जरी सगळीकडे अवेलेबल आहे का, किंवा कोण करू शकतं हे? नो, आय थिंक ही सर्जरी ट्रेंड स्पाईन सर्जन कॅन डू. आणि ही सगळीकडे हळूहळू वाढत चाललं आहे ह्याचं प्रमाण, की बऱ्यापैकी ऑल ओव्हर इंडियामध्ये आता पर्कोलेट होत चाललं आहे. आणि आम्ही बरेच शिबिर घेतो आहे, बरेच ट्रेनिंग देतो आहे. त्यामुळे यंग जनरेशन नक्कीच खूप लवकर ॲक्वायर करतं आहे आणि
बऱ्याच पेरिफेरल पण भागामध्ये सध्या सुद्धा आपल्या हॉस्पिटलला ही सर्जरी आहे. ही संचेती हॉस्पिटलला आम्ही रेग्युलरली करतोय हो. आणि वी आर डुईंग मानेची पण करतोय, सर्वायकल एंडोस्कोपी आणि थोरॅकोलंबर कमरेच्या पण करतोय पूर्ण. तर खूपच छान की ह्यांनी आपला वेळ वाचतोय, पेन कमी होतोय आणि रिझल्ट डबल मिळतोय. चांगला अशी मिळतोय. येस इतकी येस. ही सर्जरी उपयोगी आहे. आता आपण हे आजार किंवा बॅक पेन त्याच्याशी रिलेटेड, पण जे स्पोर्ट्स पर्सन असतात की जे रेग्युलरली खेळतात, ते एक्सरसाइज पण करतात, तर त्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्यांच्या बॅक प्रॉब्लेमला त्यांनी खूप कसं महत्त्वाचा प्रश्न आहे. हो, हो. कारण तुम्ही पेपरमध्ये वाचला असेल, आपले जे स्टार प्लेयर्स आहेत, हो बुमरा, हो हार्दिक पांड्या आणि श्रेयस अय्यर, हां ऑल ऑफ देम हॅव गॉट सर्जरी डन इन रिसेंट टाईम आणि दे आर ऑल ॲक्टिव्ह फिट इंडिव्हिज्युअल्स. आणि माझ्याकडे सुद्धा भरपूर पेशंट्स, महाराष्ट्र केसरी, कुस्ती, स्विमर्स, टेनिस प्लेयर्स, भरपूर स्पोर्ट्स, रोईंग, फुटबॉल, क्रिकेटचे तर खूप पेशंट्स येतात. आणि व्हॉट इज द कॉमन रिझन? बिकॉज मला वाटतं की त्यांना खूप ॲक्टिव्हिटी लेवल आणि इम्पॅक्ट खूप जास्त हाय वेलोसिटी ते करतात. हो ट्रेनिंग पण त्यांची खूप हाय लेवलची असते आणि बिकॉज दे हॅव टू पुट देअर मॅक्सिमम. दे डू अ लॉट ऑफ डेड लिफ्ट, दे डू अ लॉट ऑफ स्क्वॉट्स विथ वेट, एक्सरसाइज पण त्यांची हेवी असते आणि ॲक्टिव्हिटीजमध्ये जम्पिंग. सी कसं आहे ना, इट्स अ बॉडी, इट्स अ नॅचरल थिंग आणि इट्स नॉट एनिवन्स फॉल्ट वाईल बरोबर. प्लेईंग स्पोर्ट्स ऑर एनिथिंग. सम तिरका पूल करताना जरा तिरका झाला आणि लोअर बॅकवरती स्ट्रेन आला, स्पॉन्डिलोलायसिस आम्ही म्हणतो की त्या ठिकाणी क्रॅक होऊ शकतो. इवन सचिन तेंडुलकर वॉज हॅव्हिंग लोअर बॅक पेन फॉर अ लॉंग टाईम, बट ही मॅनेज्ड विथ गुड फिजिओथेरपी. त्यांना स्पॉन्डिलोलायसिस जो आहे की ब्रेक झालाय मणका, तो होता आणि दॅट इज देअर, यु नो, की ही ऑल्सो सफर्ड, बट ही मॅनेज्ड इट विदाउट एनी मेजर इंटरव्हेन्शन आणि ही प्लेड फॉर 24 years. Yes. तर हाऊ यू डील विथ इट अँड हू इज ट्रीटिंग यू ऑल्सो इज व्हेरी इम्पॉर्टंट. द अंडरस्टँडिंग ऑफ द डिसीज इज इम्पॉर्टंट आणि स्पोर्ट्समन शुड टेक सम प्रिकॉशन इन दॅट झोन. आणि अनलेस इट इज मॅन्डेटरी, too much of load should not come on the lower back. That is most important for most of the sportsmen. That is my one important म्हणजे message. मला जे लक्षात येते की स्पोर्ट्स पर्सननी पण एक वर्षातून एक व्हिजिट करायला पाहिजे, किंवा त्यांचा काही ते चुकीचं करत असतील तर त्यांनी त्याच्यावरती काम माझ्याकडे करायला आता पाहिजे. काही IPL प्लेयर्स येतात दाखवण्यासाठी आणि इंडियन टीमचे प्लेयर्स पण आय हॅव ट्रीटेड. तर बेसिकली असं गरज नाही आहे अनलेस यू हॅव अ प्रॉब्लेम. ओके. पण स्लिप डिस्क कॅन हॅपन टू एनीवन. यू हॅव टू बी केअरफुल इन युअर ॲक्शन्स. थोडं आपण थिंक अबाउट व्हॉट यू आर डुईंग. ॲट द एंड ऑफ द डे थिंक व्हॉट इज कॉन्ट्रीब्युटिंग टू, बिकॉज if you are fit, you really can do wonders. Okay. If you are not fit, you really cannot perform because your time is when you are on the field. Even Virat Kohli had a cervical disc. मानेची गादी सरकली होती. Okay. It's there in the news. One of my friend only treated him, and he really records so well, and he is back and he is playing so much. हे सगळं फिजिओथेरपीनी Exercise, appropriate medications, that phase they have pulled, and he's doing phenomenal. Yes. So I think surgery is for a very small segment of patient. 95% of the players or patients don't need operation. पण ज्यांचं झालंय त्यांनी पण आता रिकवर चांगले झालेत आणि खेळतायत व्यवस्थित. They can really do everything. Everything. Even surgery, they can go back to active sport. आणि त्यांनी ते प्री सर्जरी, पोस्ट सर्जरी आणि ड्युरिंग सर्जरी जे सांगितल्यात इन्स्ट्रक्शन त्या व्यवस्थित पाळल्या तर ते सर्जरीचा एवढा त्रास होत नाही. Absolutely. They can do like a normal person, everything. सो आजच्या मोरल मला असं वाटतंय की जेवढी तुम्ही एक्सरसाइज कराल, जेवढी तुम्ही काळजी घ्याल तुमच्या स्पाईनची आणि व्यवस्थित डाएट ठेवाल, विटामिन्स तुम्ही व्यवस्थित घ्याल आणि काही प्रॉब्लेम झाला आहे तर तो कसा सॉर्ट करायचा आहे त्याचा व्यवस्थित विचार कराल आणि वेळेवर कराल तर तुम्हाला नक्कीच त्यातनं सुटका नक्कीच मिळेल असं मला वाटतं. Yes. आणि अशाच आम्ही तुमच्याशी परत गप्पा मारत राहू. परत आम्ही तुम्हाला एकदा बोलवू आणि आणखीन काही नवीन आलं असेल तर तुम्हाला नक्की विचारू. तुम्ही एवढा वेळ दिला आम्हाला आणि इतकी छान माहिती सांगितली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you, madam. Thank you for this wonderful interaction. आज वर्ल्ड स्पाईन डे आहे सर,
तर त्याबद्दल काही सांगाल का? आपलं सगळं जगच सेलिब्रेट करतंय आजचा हा दिवस, तर त्याबद्दल थोडक्यात सांगाल का? नाही काय असं मी एका माझ्या मित्राशी बोलत असताना तो बरंच योगा आणि शिबिर करतो. हो. तर तो सांगतो अरे तुझं स्पाईन फार महत्त्वाचं आहे आमच्या योगामध्ये, हो. की प्रत्येक एव्हरीथिंग इज कनेक्टेड टू द स्पाईन. तर वर्ल्ड स्पाईन डे हा आज आहे 16 ऑक्टोबर. हा जगभरात सेलिब्रेट करतात फॉर अवेअरनेस. आणि यावर्षीचं थीम आहे सपोर्ट युअर स्पाईन. आणि दिस इज मेनली की तुमच्या स्पाईनच्या विषयी पेन आणि स्पायनल पेन आणि डिसेबिलिटीवरती अवेअरनेस करण्याचा त्यांचा यावर्षीचा उपक्रम अरे आहे. वा. आणि हे अमेरिकेत, इंग्लंडमध्ये, ऑस्ट्रेलिया, जगभरात सर्व ठिकाणी हा डे सेलिब्रेट होतो. आज आम्ही पुण्यामध्ये सुद्धा आमच्या पेशंटसाठी हा डे सेलिब्रेट करतो आहे फॉर जस्ट अंडरस्टँडिंग अँड अवेअरनेस ऑफ युअर बॅक प्रॉब्लेम्स. येस. सो तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल की आजपासून सुरू करा. आजपर्यंत नसेल तुम्ही लक्ष दिलेलं तुमच्या स्पाईनकडे, तर आजपासून तरी नक्कीच तुमच्या स्पाईनला सपोर्ट करा आणि लक्ष द्या. हॅव अ ग्रेट हेल्थ अँड हेल्दी स्पाईन. थँक यू.